नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय गोगळे, कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। दारू वाहतूक प्रकरणी सांगली येथील तिघांना सातोळी येथून ताब्यात घेण्यात आलंय। त्यांच्याकडून कार, पायलट करणारी दुचाकी असा 13,21,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं नेमळे येथील पादचाऱ्याचा मृत्यू झालाय। ही घटना शनिवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली। नारायण राऊळ, वय वर्ष 47 असं मृत व्यक्तीचं नाव आहे। तिरलोट आंबरी खाडीत शुक्रवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला। याबाबत विजयदुर्ग पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे। इन्सुली खामदेव नाका येथील शिवदीर्घ कॅश्यू हे दुकान चोरट्यांनी फोडलंय। या 56,000 मुद्देमाल त्यांनी लंपास केलाय। दरम्यान दुकानातील सीसीटीव्ही मध्ये या चोरट्याचं छायाचित्र कैद झालंय, तर पुढील तपास बांदा पोलीस करत आहेत। पावसानं पाठ फिरवल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय। पावसाचं कमी प्रमाण व ऊन यामुळे कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे। आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।